विद्यार्थी मित्रांनो नमस्कार। आता आपण पुढच्या चॅप्टरकडे वळणार आहोत। तर त्या चॅप्टरचं नाव आहे सूट व कमिशन। मग आता सूट म्हणजे काय, कमिशन म्हणजे काय आणि तिसराही शब्द आहे रिबेट म्हणून। मग हे नक्की काय आहेत हे आपल्याला समजलं पाहिजे। मग आता त्याच्या अगोदर शेकडा हा शब्द महत्वाचा आहे किंवा टक्के, शतमान याचे अर्थ कळले पाहिजेत आपल्याला। मग शेकडा म्हणजे काय, तर त्या संख्येचा छेद 100 असेल तर अंशस्थानी असणारी संख्या ही शेकडा झालेली असेल। मग या शेकड्याचा आपल्याला उपयोग जसं आपले मार्क्स गुण जे पडलेले असतात परीक्षेत, यावरून आपल्याला शेकडा काढता येतो। म्हणजे शेकडा काढताना छेदस्थानी 100 असावेत। मग आता पहा, आपल्याला काही उदाहरणे दिलेली आहेत, ती उजळणी म्हणून दिलेली आहेत। मग आपण थोडेसे रिव्हिजन घेऊया। पहा, रिकाम्या चौकटी भरा असं सांगितलेलं आहे। सोपा भाग आहे पहा, 15/100 बरोबर, छेद 100 आला, याचाच अर्थ 15 हे शेकडा झाला बरोबर। शेकडा याचा अर्थ शतमान, छेदस्थानी 100 असेल तर अंशस्थानी असणारी संख्या ही काय आहे, तर ही आहे शेकडा। मग शेकडा 15 बरोबर, शेकडा 15। मग या शेकड्यालाच दुसरा शब्द आहे ते म्हणजे टक्के बरोबर। मग टक्केचं चिन्ह कसं आहे, इथं दाखवलेलं आहे पहा। म्हणजे शेकडा 15 याचा अर्थ 15%। मग इथं 15%। ओके, आता जर 15/100 दिलेलं असताना तुम्हाला शेकडा आणि टक्के मांडता आलेला आहे। मग आता पुढच्या उदाहरणात आम्ही थोडा बदल करणार। बदल म्हणजे काय, जर शेकडा 15 दिला तर तुम्हाला 15/100 हे लिहिता आलं पाहिजे। शेकड्याचा अर्थ आहे छेदस्थानी 100। मग पहा, शेकडा 65 बरोबर, 65 म्हणजे हा 65 तुम्हाला अंशस्थानी मांडावा लागेल आणि शेकडा याचाच अर्थ 100 बरोबर। मग 65/100 म्हणजे शेकडा 65 याचा अर्थ टक्के किती, मग शेकडा 15चा टक्के 15 झालता। मग शेकडा 65चा टक्के किती होईल, 65%। हे आपल्याला समजलं पाहिजे। आता पहा, जसं पहिल्यांदा मी अंश छेद घेतले, दुसऱ्या उदाहरणात शेकडा हा शब्द घेतला। आता तिसऱ्या उदाहरणात आपण काय करूया, 75% दिलेले, 75%। मग तुम्हाला हे पाठीमागचं मांडता आलं पाहिजे। पहा, 75% म्हणजे इथं अंश आणि छेद दिलेला आहे, काय येईल इथं 75 आणि छेदस्थानी काय असेल 100। म्हणजे शेकडा किती, तर 75 हा शेकडा झाला पहा। म्हणजे 75%, त्याचाच अर्थ काय, 75/100 म्हणजे शेकडा 75। आता पुढचा पहा, थोडासा आता बदल करूया। 700चा शेकडा 5, कुणाचा, 700चा म्हणजे गुणिले आला पाहिजे, म्हणून इथे लिहिले 700 गुणिले आणि पुढे काय शेकडा 5। मग इथं जसं शेकडा 65 म्हणजे 65/100, मग इथं शेकडा 5 म्हणजे 5/100। हा, मग आता खालच्या पायरीला काय करणार तुम्ही, पहा 700 गुणिले बरोबर आणि इथं छेदस्थानी 100 आहे। मग 100 ने भाग घालवा बरं, 100 एके 100 आणि इथं 100 साते 700, 7 आलं। म्हणजे 7 गुणिले 5, 7×5 35, म्हणून 700चा शेकडा 5 म्हणजे 100ला 5, 100ला 5 असं 7 वेळा घ्या बरं, किती येईल, 5×7 35, म्हणून 7 वेळा 5 म्हणजे 7×5 35। आता त्याच्याच पुढे शेकड्याच्या ऐवजी पहा, मी आता शब्द बदलतो। शेकड्याच्या ऐवजी काय केलं, टक्के शब्द लिहिला।
अर्थ एकच आहे. 1700चा म्हणजे 1700चे 15% चे आलाय, चा आला. बरोबर. मग अशा वेळेस काय करायचं, गुणिले करायचं. म्हणजे 1700 गुणिले काय होईल, 15%. मग 15/100. 15/100. मग आता इथं खाली 2 शून्य आहे, इथं 2 शून्य आहे. मग 2 शून्याला 2 शून्य कट झाले म्हणजे शिल्लक राहिले 17. मग 17 गुणिले 15 करा आता. हे बघा, 17 गुणिले 15. डायरेक्ट 15चा पाडा 7 पर्यंत म्हणा. 15×7 105. बरोबर. 105 म्हणजे कसं लिहिणार, 105 त्यातला एकक स्थानचा अंक लिहायचा आणि 10 हातचे आले. परत 15×1 15 आणि ते 10 हातचे 15×10 25 म्हणजे 255 आलेले आहेत. पहा, मग हे जर आपण इथं 255 मांडले तर 1700चे 15% म्हणजेच किती, 255. मग आता अशा वेळेस आता शेकडा हा सूट करताना, सूट काढताना किंवा सूट देताना शेकड्यामध्ये दिली जाते, शतमानात दिली जाते. मग आता सूट म्हणजे काय, तर दुकानदार एखाद्या वस्तूवर जी छापील किंमत असेल तर त्या छापील किमतीपेक्षा जी कमी किंमत घेतो त्यालाच काय म्हणायचं, सूट म्हणतात. पहा, मग छापील किंमत म्हणजे तरी काय, तर एखाद्या वस्तूवर जी लिहिलेली किंमत असेल, बरोबर, म्हणजे कंपनीतून येणारा माल जो काय असतो तर त्यांनी ती किंमत लिहिलेली असते. उदाहरणार्थ काय, समजा 1000 रुपयाची साडी असेल, बरोबर, म्हणजे ती झाली त्याची छापील किंमत. साडीची किंमत, छापील किंमत किती, तर 1000 रुपये. आता याच्यानंतर दुकानदार आपल्याला आहे त्या किमतीला देत नाही, तर थोडीशी किंमत कमी करतो. मग ही कमी केलेली किंमत म्हणजे सूट आहे. पहा बरं, तो सूट तरी का देतो बरं, तर त्याचे काही कारण आहेत. मग पहिलं कारण म्हणजे काय, त्याच्या दुकानातला माल खपला पाहिजे, विकला पाहिजे. बरोबर, म्हणजे नवीन नवीन माल दुकानात जर येत असेल तर जुना स्टॉक हा विकला पाहिजे. मग एखाद्या सणासुदीच्या वेळेस, उत्सवाच्या वेळेस मग असा दुकानदार काय करतो, त्या दुकानातील मालाचा सेल लावतो. पहा, आणि त्या सेलवरती तो काय करतो, सूट देत असतो. कोणत्याही याच्यात असेल, टीव्ही वरती सुद्धा आपल्याला सूट मिळते, गाडी खरेदी करताना सुद्धा सूट मिळते. पहा, पण ही टक्केवारीत, शेकडेवारीत असते. पहा, मग आता ठीक आहे, शेकडा आपण नंतर पाहूया, टक्के नंतर पाहूया. मग 1000 रुपयाची जर एखादी साडी असेल आणि ही साडी जर दुकानदार आपल्याला 800 रुपयात देत असेल, 800 रुपयात तो साडी देत असेल, तर आता तुम्हीच सांगा त्याने आपल्याला सूट किती दिलेली असेल, तर 1000 छापील किंमत आणि 800 रुपयाला जर विकत असेल तो, तर विक्री किंमत 800, छापील किंमत 1000. मग सूट काढा. मग सूट काढण्याचं सूत्र आहे, पहा मी इथं लिहितो, सूट काढण्याचं सूत्र. आता हा भाग आपण खोडून टाकूया. सूट बरोबर छापील किंमत, छापील किंमत वजा विक्री किंमत, विक्री किंमत. मग आपण तोंडीचे उदाहरण घेतलेलं होतं. कोणतं उदाहरण तोंडी घेतलं, 1000 रुपयाची साडी. मग त्या साडीची छापील किंमत किती आहे, 1000. बरोबर, छापील किंमत 1000. त्याने विकली कितीला, 800 रुपयाला. 800 रुपयाला.
मग करा वजाबाकी 200, बरोबर. म्हणजे ही काय मिळाली आपल्याला, सूट मिळालेली आहे. पहा, सूट किती, 200 रुपये. तर आपण आता याच्या नंतरचा भाग आपण काय करूया, उदाहरणासहित समजावून घेऊया.